पंच ब्रह्मा गणेशोत्सवात अनेक रूपात बाप्पाचं आगमन झालेलं आपण बघतो. असाच पोलीस गणवेशातील खाकी वर्दीतला बाप्पा पुणावळे येथील निलेश चौधर यांच्या घरी बसवण्यात आला. सण उत्सवाच्या काळात तुमचा आमचा उत्सव सण उत्साहात साजरा व्हावा म्हणून पोलीस 24 तास ऑन ड्युटी असतात. अशा कर्तव्यदक्ष पोलिसांना ट्रिब्यूट म्हणून खाकी वर्दीतला बाप्पा या वर्षी निलेश चौधर यांच्या घरी बसलाय. पुणे शहर म्हणजे गणेशोत्सवाचं माहेरघर. आपल्या या पुण्यामध्ये अनेक प्रकारचे गणपती बाप्पा गणेशोत्सवामध्ये विराजमान होतात. आणि अशाच प्रकारचा एक बाप्पा पोलीस म्हणजे खाकी वर्दीतला बाप्पा निलेश चौधर आणि त्यांच्या फॅमिलीच्या घरामध्ये विराजमान झालेला आहे. हा नेमका बाप्पा वर्दीतला बाप्पाच का आणि ही कल्पना कशी सुचली याबद्दल आपण खुद्द निलेश आणि त्यांच्या कुटुंबियांकडूनच जाणून घेऊया. बघूयात या संदर्भातली ही खास बातमी. नमस्कार, मी निलेश विठ्ठल चौधरी. नमस्कार, मी सौभाग्यवती चंद्रभागा निलेश चौधर वर्दीच्या राजा चौधर. तुम्हा सर्वांचं पेटमध्ये स्वागत आहे. आम्हाला ही कल्पना कशी सुचली? माझा जन्म हा पोलीस लाईनमध्ये झाला आणि माझं बालपण हे देखील पोलीस लाईनमध्ये गेलं. आमच्या परिसरात राजेंद्र काने साहेब राहतात. तर त्या साहेबांनी गेले कित्येक वर्ष पोलीस गणेशातला बाप्पा हा उपक्रम चालू केलाय. तर त्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्या आशीर्वादाने हा उपक्रम प्रथमच पुण्यात आम्ही राबवतोय. ही बाप्पाची एवढी सुंदर आणि बोलकी मूर्ती निलेश माने यांनी निलेश कला मंदिर यांच्या अंतर्गत बनवली आहे. आणि ह्या मूर्तीसाठी आम्हाला सुभाष सकट आणि अभि घाडी यांचं खूप मार्गदर्शन लाभलेलं आहे. त्यांच्यामुळे ही मूर्ती आज आपल्या समोर आहे. असा प्रश्न पडला असेल की पोलीस गणवेशातलाच बाप्पा हा. आपण पोलिसांना एखादी गोष्ट सहज बोलून जातो, पण तुम्ही हा कधी विचार केलाय का एखाद्या आपत्कालीन परिस्थितीत किंवा सणावारामध्ये किंवा कुठल्याही इमर्जन्सीमध्ये सगळ्यात पहिला पोचणारा माणूस जो असेल तो असेल पोलीस. माझे वडील देखील पोलीस खात्यात होते. जवळजवळ वयाच्या 60 वर्षापर्यंत त्यांनी पोलीस खात्यात नोकरी केली. कित्येक त्यांचे बंदोबस्त आम्ही स्वतः जवळून पाहिले. आमच्या घरातच आम्ही पोलिसाचं जीवन कसं असतं हे अनुभवले. त्यामुळे संपूर्ण पोलीस बांधवांना आणि भगिनींना आमच्यातर्फे छोटासा ट्रिब्यूट. ज्यांच्यामुळे गणपतीची मूर्ती बसवायचा प्लान केलेला आज साक्षात देव जागेच पावला. काणेसाहेब आमच्या सोबत आहेत. गेल्या काही वर्षांपासून आम्ही काणेसाहेबांचं जे मार्गदर्शन होतं आणि त्यांची एक स्टाईल होती की वर्दीचा राजा ते बघत आलो पोलीस लाईनमध्ये जोपर्यंत आम्ही राहत होतो तोपर्यंत. आणि आता मी पुण्यात शिफ्ट झालो. ह्या वर्षी माझं प्रथम वर्ष आहे की गणपतीचा, ते पण काणेसाहेबांचा आदर्श घेऊन. आणि नशिबाने काणेसर आपल्या गणपतीच्या स्थापनेला हजर आहेत. तर काणे सर थँक्यू सो मच टाइम दिल्याबद्दल. धन्यवाद. ओके, असंच आपल्या बाप्पा वर्दीचा आहे असं पूर्ण महाराष्ट्रभर भारतभर जगभर जाऊ दे. सगळ्यांनी पोलिसाच्या रूपातला गणपती बसवून एक आपल्याला संदेश द्यायचा आहे लोकांच्या मध्ये की पोलीस हे तुमच्यासाठी आहेत आणि त्यातून पोलीस जे काही कार्य करतात तो आम्ही जो काम करतो तुमच्यासाठी असल्यामुळे तुम्ही लोकांच्या थोडंसं सहकार्याची भावना ठेवायची आहे पोलिसांच्या बरोबर. आणि या देशातील कायदा सुव्यवस्था आपण राखण्याला मदत करूया. सध्याचा कोविडचा काळ आहे. कोविडच्या काळामध्ये सर्वांनी कोविडचे नियम पाळा आणि कोरोना आपला देश उत्सव साजरा करायची विनंती करतो.